मराठा आरक्षणाचा लढा तसा जुना आहे, त्याला अगदी 40 वर्षांचा इतिहास आहे. मात्र गेल्या काही वर्षात मराठ्यांनी मुकमोर्चे काढले आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवर आला. रस्त्यावरचं आंदोलन ते कोर्टाची पायरी असा प्रवास घडूनही मराठा आरक्षण काही मिळालं नाहीच आणि त्याचाच राग आता नेत्यांवर निघू लागलाय. पाहूया महाराष्ट्रातील नेत्यांचा कसा सहन करावा लागलाय या सगळ्यांना मराठ्यांचा रोष पाहूया. सप्टेंबरला मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला आणि जालन्यातलं आंदोलन राज्यभरात पसरलं. 11 दिवस उलटून गेलेत. मराठा आरक्षणावर सर्वमान्य तोडगा निघत नाहीये आणि सर्वपक्षीय नेते मात्र मराठा समाजाच्या रडारवर आलेत. 4 सप्टेंबरला अजित पवारांच्या बारामतीमध्ये मराठा समाजाचा मोर्चा निघाला आणि याच मोर्चात मराठ्यांनी अजितदादांना काय सुनावलं तेही ऐका. जी परिस्थिती सत्तेतल्या अजितदादांची तीच परिस्थिती विरोधातल्या अशोक चव्हाणांची. 10 सप्टेंबरला अशोक चव्हाणांचा नांदेडमध्ये कार्यक्रम होता पण आंदोलनस्थळीच मराठा समाजाच्या तरुणांनी चव्हाणांना घेराव घातला आणि मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं असा थेट सवाल केला. एवढा मराठा समाजाचा रोष असताना तुम्ही आज जळगावमध्ये सभा घ्यायची गरज नव्हती. याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने परिस्थिती चिघळली आणि कार्यक्रम गुंडाळून अशोक चव्हाणांना पोलीस बंदोबस्तात बाहेर काढावं लागलं. मनोज जरांगेंना पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातल्या गावागावात आंदोलनं होत आहेत. त्या आंदोलनांना पाठिंबा द्यायला नेते येत आहेत पण तिथे त्यांना सत्काराऐवजी रोषाचा सामना करावा लागतोय. आम्हाला आरक्षण हवंय आणि आम्ही वेळ प्रसंगी छाताडावर गोळ्या घालण्याची जर वेळ आली तर नक्की आम्ही सर्वजण आणि सर्व बंधू सोबत असू आणि आम्हाला आरक्षण हवंच आणि आम्ही मराठ्या नेत्यांनाच विचारणार आहे. कारण वर्षानुवर्ष 1990 पासून चाललेला लढा कधीपर्यंत लढणार आहे आम्ही हा प्रश्न मला एक जाणीव प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे. मराठा समाज मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, यांनी आज किती वर्ष झालं खुर्च्या बसलेले आहेत. मराठा समाजासाठी आरक्षण का देऊ शकत नाहीत? सगळ्यात मराठी नेता हा नालायक आहे. खुर्ची पुरता मराठ्याला यूज करतो आणि वाऱ्यावर सोडतो. एक ओबीसीचा नेता आरक्षण हटवून देत नाही त्यांचं आणि 1000 मराठीचे नेते खुर्चीवर बसलेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत आज धाराशिव मध्ये एका कार्यक्रमाला गेले होते. त्यावेळेस मराठा समाजातल्या काही तरुणांनी आरक्षण मिळालं नाही तर तुम्ही पदाचा राजीनामा देणार का असा थेट सवाल विचारला. माझ्या मराठ्याच्या मुव्हमेंट मध्ये आरक्षण मिळेपर्यंत तुमच्या खांद्याला खांदा लावून मी स्वतः रस्त्यावर उतरेल. देवेंद्र फडणवीस यांनाही मराठा समाजाचा रोषाचा सामना करावा लागला. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आणि भाजपचे निलेश राणेही मराठा समाजाचा रोष चुकवू शकले नाहीत. मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही मागणी जुनी आहे. ती पूर्ण करण्यासाठी कायदे झाले, कोर्ट कचेऱ्या झाल्या पण न्यायालयात टिकू शकणारा आरक्षण देणं एकाही सरकारला शक्य झालं नाही.
पण सत्तेत येण्यासाठी आणि सत्ता टिकवण्यासाठी नेते आश्वासनांचं गाजर देत राहिले आणि त्याचाच आता कडेलोट झालाय. 15 वर्षांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या समक्ष आर्थिक निकषांवर आरक्षणाची भूमिका मांडली होती. आज रिझर्वेशनची चर्चा मुंडे साहेब आपण केली, पुण्या समाजाला द्यावं देऊ नये याबद्दल आपला विरोध नाही आहे, परंतु जेव्हा एक जाती निहाय रिझर्वेशन देण्याचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा हा संघर्ष हा सतत भविष्यामध्ये सुद्धा राहणारच. आणि म्हणून आर्थिक निकषावर आधारित जर आपण सर्वांना सवलती देण्याचा जर विचार जर केला तर मग लोक आपली स्वतःची जात शोधण्याचा प्रयत्न करणार नाही. दशकभरापूर्वी आरक्षणाबाबत ज्या भूमिका जाहीरपणे मांडल्या जात होत्या त्या आता खासगीतही ऐकू येत नाहीत. आणि आरक्षणाचा विषय फक्त आणि फक्त राजकारणाचा केल्यानं होणारे परिणाम आपल्या समोर आहेत. आरक्षणाचं राजकारण जर असं सुरू राहिलं तर आज फक्त घोषणाबाजीतून होणारा विरोध उद्या अवघ्या महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडवेल यात शंका नाही. कृष्णा केंडे, एबीपी माझा, छत्रपती संभाजीनगर. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.